तुमच्याशी आतापर्यंत सूत्रसंचलनामधून जे बोललेत, महाराष्ट्रातील प्रसिद्ध गीतकार आहेत, नुकतंच सोनू निगम यांच्यासोबत ज्यांचं आत्ता गाणं एक शूट झालेलं आहे, असे महाराष्ट्रातील प्रसिद्ध गीतकार आणि भविष्यामध्ये तुम्हाला बॉलिवूडमध्ये ज्यांचं नाव प्रकर्षाने पाहायला मिळेल असे माझे वैयक्तिक आवडते गझलकार कवी वैभव देशमुख. जोरदार टाळ्यांमध्ये कवी वैभव देशमुख. धन्यवाद स्वप्नील. निवेदन कमी करून जो वेळ मी वाचवलेला आहे तो मी माझ्या कवितेसाठी वापरणार आहे थोडासा. सुरुवातीला काही सुटे शेर, एक गझल आणि नंतर एक कविता मी सादर करणार आहे. सुरुवातीला एक मतला आणि शेर असा आहे की अशी तुझ्या गंधाची जादू होते, अशी तुझ्या गंधाची जादू होते, सगळ्या भवतालाची दारू होते. अशी तुझ्या गंधाची जादू होते, सगळ्या भवतालाची दारू होते. तू आलीस की समुद्र होतो माझा, तू आलीस की समुद्र होतो माझा, तू गेलीस की माझी वाळू होते, तू गेलीस की माझी वाळू होते. आणखीन एक जुनाच शेर पण तुम्हाला आवडेल की कुठे पक्षी कुठे झाडी, कुठे तेथे झरे आता, कुठे पक्षी कुठे झाडी, कुठे तेथे झरे आता, जिथे भेटायचो आपण तिथे झाली घरे आता, जिथे भेटायचो आपण तिथे झाली घरे आता. आणि गझल की ज्याची ओंजळ भरली त्याला कणगी सुचली. अनेकदा कुठली गझल सादर करावी हे लक्षात येत नाही, तर स्वप्नीलनं ते काम सोपं केलं. स्वप्नीलची फरमाईश आहे की ज्याची ओंजळ भरली त्याला कणगी सुचली, ज्याची मूठ रिकामी त्याला चोरी सुचली. ज्याची ओंजळ भरली त्याला कणगी सुचली, ज्याची मूठ रिकामी त्याला चोरी सुचली. एक वीट आणि त्यावर विठ्ठल मूर्ती सुचली, एक वीट आणि त्यावर विठ्ठल मूर्ती सुचली. अभंग रचना कुणास सुंदर इतकी सुचली, अभंग रचना कुणास सुंदर इतकी सुचली. शेर बघा की ज्याची हिम्मत पक्की तो हा डोंगर चढला, ज्याची हिम्मत पक्की तो हा डोंगर चढला, ज्याची हिम्मत खचली त्याला खाई सुचली, ज्याची हिम्मत खचली त्याला खाई सुचली. आणि शेर बघा की आधी पोपट सुचला फांदीवर बसलेला, आधी पोपट सुचला फांदीवर बसलेला, मग फांदीवर हिरवी हिरवी कैरी सुचली, मग फांदीवर हिरवी हिरवी कैरी सुचली. गावावरची कविता लिहिली शहरामध्ये, गावावरची कविता लिहिली शहरामध्ये, शहरावरची कविता मजला गावी सुचली. आणि शेर बघा टेबलवरती होती तोवर वाचायाचो, टेबलवरती होती तोवर वाचायाचो, उगीच पुस्तकांसाठी ही अलमारी सुचली, उगीच पुस्तकांसाठी ही अलमारी सुचली. एक उदासी पहाड बनून उभी राहिली, एक उदासी पहाड बनून उभी राहिली, पहाडात त्या मज बुद्धाची लेणी सुचली, पहाडात त्या मज बुद्धाची लेणी सुचली. आणि या गझलेतला शेवटचा शेर की फक्त मिठीने एका भांडण मिटले असते, फक्त मिठीने एका भांडण मिटले असते, फक्त मिठीने एका भांडण मिटले असते, गोष्ट मला ही वेळेवर का नाही सुचली, फक्त मिठीने एका भांडण मिटले असते, गोष्ट मला ही वेळेवर का नाही सुचली. ज्याची ओंजळ भरली त्याला कणगी सुचली, ज्याची मूठ रिकामी त्याला चोरी सुचली. आणि एक कविता अलीकडेच लिहिलेली नवी कविता आहे, पण त्यातला विषय तसा जुना आहे. त्याआधी परत एक मतला शेर आणि मग ही कविता की बंद दिवसाच्या घराचे दार होताना, बंद दिवसाच्या घराचे दार होताना, रोज आठवतो तुला अंधार होताना, रोज आठवतो तुला अंधार होताना. सोबती होतीस माझ्या तू उन्हाळाभर, सोबती होतीस माझ्या तू उन्हाळाभर, पण आता नाहीस हिरवेगार होताना, बंद दिवसाच्या घराचे दार होताना. आणि कविता आहे
कवितेचं शीर्षक आहे सावळ सावळ एक पोरगी. आणि कविता अशी आहे. एक प्रेयसी कृष्णाची ती, इतकी त्यात मिसळली की ती झाली होती सावळ सावळ. एक प्रेयसी कृष्णाची ती, इतकी त्यात मिसळली की ती झाली होती सावळ सावळ. भास व्हायचा मला कैकदा तीच कृष्ण असल्याचा शपथ. भास व्हायचा मला कैकदा तीच कृष्ण असल्याचा शपथ. मला सविस्तर सांगायाची तिच्या आणि त्याच्या साऱ्या गोष्टी. मला सविस्तर सांगायाची तिच्या आणि त्याच्या साऱ्या गोष्टी. कुठे भेटला, कसा भेटला, स्पर्श तयाचा पहिला वहिला. अंगावरती मोर पिसारा, कशी तिची आणि यमुना झाली तिच्यामध्ये तो कसा बुडाला. कशी तिची आणि यमुना झाली तिच्यामध्ये तो कसा बुडाला. इत्यादी इत्यादी सारे रुसवे फुगवे प्रेम वगैरे. आमच्यामध्ये जे होते ते माहीत होते फक्त आम्हाला. आमच्यामध्ये जे होते ते माहीत होते फक्त आम्हाला. म्हणायची ती नको कुणाला कधीच सांगू जाणीव पंगू या दुनियेची. म्हणायची ती नको कुणाला कधीच सांगू जाणीव पंगू या दुनियेची. अनेकदा मी असे पाहिले माझ्यासाठी तिच्या लोचनी दाटून आली कधी देविका. अनेकदा मी असे पाहिले माझ्यासाठी तिच्या लोचनी दाटून आली कधी देवकी कधी यशोदा. अनेकदा मी असे पाहिले माझ्यासाठी तिच्या लोचनी दाटून आली कधी देवकी कधी यशोदा. इतकी प्रेमळ इतकी निर्मळ वाटून गेले असेल राधा अशीच बहुधा. वाटून गेले असेल राधा अशीच बहुधा. कळले नाही एकाएकी कुठल्या कालिंदीच्या डोही तिने ढकलले येणे जाणे. कळले नाही एकाएकी कुठल्या कालिंदीच्या डोही तिने ढकलले येणे जाणे. अवघे जगणे आना भाका नुसत्या गप्पा मागे उरल्या मनात पुरल्या. नुसत्या गप्पा मागे उरल्या मनात पुरल्या. खूप बघितली वाट तिची मी पण मग नंतर मीही आलो. खूप बघितली वाट तिची मी पण मग नंतर मीही आलो. विझवून विच्छा तिची प्रतीक्षा स्वप्ने अन आशेच्या वाती. अवघड होते तरी पण नाव लागली अखेर काठी. आणि शेवटचा तुकडा आहे की अजूनही पण निरखून बघतो जेव्हा जेव्हा पाऊस धारा. अजूनही पण निरखून बघतो जेव्हा जेव्हा पाऊस धारा. थंडी वारा ऊन चांदणे झाडे वेली फूल पाखरे अंबर माती. सांज सावळी भरल्या डोळी मला भेटते सावळ सावळ तीच पोरगी. मला भेटते भरल्या डोळी सावळ सावळ तीच पोरगी. धन्यवाद.